केमिकल थर्मोडायनेमिक्स अँड एनर्जेटिक्स. पाठीमाग आपण त्याची डेफिनेशन बघितलेली आहे थर्मोडायनेमिक्सची. द ब्रँच ऑफ सायन्स which deals with the study of different forms of energies and their quantitative relationship, and also energy changes that occur in physical and chemical processes is known as thermodynamics. आता या थर्मोडायनेमिक्सचीच एक ब्रँच किंवा थर्मोडायनेमिक्सचं केमिस्ट्री मधलं ऍप्लिकेशन की ज्याला आपण केमिकल थर्मोडायनेमिक म्हणतोय. काय ते? द ब्रँच ऑफ थर्मोडायनेमिक विच डील्स विथ द स्टडी ऑफ हीट चेंजेस ड्युरिंग केमिकल ट्रान्सफॉर्मेशन. रासायनिक रूपांतरण होत असताना जे काही उष्णतेमधले बदल होणार आहेत, जे हीट चेंजेस घडणार आहेत, त्याचा स्टडी म्हणजे केमिकल थर्मोडायनेमिक. तर थर्मोडायनेमिक अभ्यासत असताना या थर्मोडायनेमिकच्या काही महत्वाच्या कॅरेक्टरिस्टिक्स किंवा त्याच्या लिमिटेशन्स आपण अभ्यासलेले आहेत. मग त्याच्यामध्ये पहिलं कॅरेक्टरिस्टिक स्टडी ऑफ थर्मोडायनेमिक इज मॅक्रोस्कोपिक. दॅट मीन्स स्टडी इज पॉसिबल ओनली व्हेन वी टेक दॅट मॅटर इन लार्ज अमाउंट. सेकंड इज दॅट स्टडी ऑफ थर्मोडायनेमिक deals only with initial and final state of the system but not any intermediate state. फक्त सुरुवातीची अवस्था काय आहे आणि अंतिम अवस्था काय आहे या दोन्हीचाच अभ्यास थर्मोडायनेमिक मध्ये केला जाईल. बाकी कुठल्याही मधल्या अवस्थेचा विचार या थर्मोडायनेमिक मध्ये केला जाणार नाही. इट इज इंडिपेंडंट ऑन टाइम और द रेट ऑफ रिएक्शन. एखादी प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागतोय किंवा त्या प्रक्रियेचा दर काय, या दोन्हीचाही संबंध थर्मोडायनेमिक मध्ये येत नाही. इंडिपेंडंट ऑन टाइम अँड द रेट ऑफ रिएक्शन. नेक्स्ट इज दॅट इट इज इंडिपेंडंट ऑन इंटरनल स्ट्रक्चर और मॉलिक्युलर स्ट्रक्चर ऑफ द मॅटर. तुम्ही ज्या पदार्थाचं थर्मोडायनेमिक शिकताय त्याचं इंटरनल स्ट्रक्चर काय किंवा मॉलिक्युलर स्ट्रक्चर काय याचाही अभ्यास थर्मोडायनेमिक मध्ये समाविष्ट नाही. त्याच्यानंतर पुढचं लिमिटेशन किंवा कॅरेक्टरिस्टिक, इट इज इंडिपेंडंट ऑन पाथ और द मेकॅनिझम बाय विच दॅट प्रोसेस टेक्स प्लेस. त्या प्रक्रियेनं सुरुवातीच्या अवस्थेचं रूपांतर अंतिम अवस्थेमध्ये करण्यासाठी कोणता पाथ किंवा कोणता मार्ग अवलंबलाय, त्या प्रक्रियेचं मेकॅनिझम काय आहे याचा कसलाही संबंध थर्मोडायनेमिकशी येत नाही. त्यामुळे या 5 कॅरेक्टरिस्टिकचा विचार करून आपण पुढे थर्मोडायनेमिक अभ्यासलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आपण बघितला सम बेसिक कॉन्सेप्ट इन थर्मोडायनेमिक. थर्मोडायनेमिक मधल्या काही मूलभूत संकल्पना. मग त्याच्यामध्ये महत्वाचे 3, एक सिस्टीम, दुसरी सराउंडिंग आणि तिसरी बाउंड्री. सिस्टीम म्हणजे काय? द पार्ट ऑफ युनिवर्स अंडर थर्मोडायनेमिकल कन्सिडरेशन इज नोन एज सिस्टीम, और इट इज ऑल्सो रेफर्ड एज द पोर्शन ऑफ युनिवर्स chosen to study thermodynamic properties is called as system. याची उदाहरण आपण दिले होते. कुठलीही लॅबोरेटरी मध्ये घडवली गेलेली रिएक्शन, एनी केमिकल रिएक्शन, देन ह्युमन, आपल्या शरीराचा जर तुम्ही थर्मोडायनेमिक अभ्यासत असाल, ह्युमन और एनिमल, प्लांट्स, these are nothing but the system. Second is that surrounding, remaining part of the universe other than system, or in another word, all other parts of the universe outside the system is called as surrounding. विश्वातला सिस्टीम वगळता राहिलेला जो काही भाग असेल किंवा जेवढे काही भाग असणार आहेत राहिलेले, त्याला आपण सगळ्यांना सराउंडिंग असं म्हणणार आहे. याच्यामध्ये मेनली ऍटमॉस्फिअर, कॉन्स्टंट टेम्परेचर बाथ की ज्याला थर्मोस्टॅट असं म्हटलं जातं, या पद्धतीचं
सराउंडिंग आपण त्या ठिकाणी मेंटेन करतो. थर्ड वन इज दॅट बाउंड्री, surface or the line of demarcation that separate system from its surrounding is called as boundary. सिस्टीम आणि सराउंडिंग या दोन्हीमध्ये वेगळं पण करणारी एक काल्पनिक रेषा किंवा पृष्ठभाग त्याला म्हटलं जातं बाउंड्री. मग याच्यामध्ये आपण उदाहरणं दिली होती, वॉल ऑफ द टेस्ट ट्यूब, वॉल ऑफ द व्हेसल, आवर स्किन, बरोबर आहे. या पद्धतीची सगळी जी काही उदाहरणं असतील ती बाउंड्री मध्ये येणार आहेत. दॅट द सरफेस ऑर लाईन ऑफ डिमार्केशन विच इज सेपरेट सिस्टीम अँड सराउंडिंग. देन नेक्स्ट विच वी डिस्कस टाइप्स ऑफ द सिस्टीम. वी क्लासिफाय द सिस्टीम ऑन द बेसिस ऑफ दॅट इज एक्सचेंज ऑफ एनर्जी अँड मॅटर. एनर्जी आणि मॅटर यांची देवाणघेवाण सिस्टीम मध्ये आणि सराउंडिंग मध्ये कशी चालते आहे त्याच्यानुसार आपण 3 प्रकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. एक ओपन सिस्टीम, दुसरा आहे तो क्लोज्ड सिस्टीम, आणि तिसरा प्रकार आपण अभ्यासलाय तो आयसोलेटेड सिस्टीम. ओपन सिस्टीम कोणाला म्हटलं? द सिस्टीम इन विच एक्सचेंज ऑफ मॅटर ॲज वेल एज एनर्जी विथ इट्स सराउंडिंग कॉल्ड ॲज ओपन सिस्टीम. मग त्याच्यामध्ये लॅबोरेटरीमध्ये जेवढ्या काही रिॲक्शन तुम्ही ओपन फ्लास्क मध्ये, ओपन टेस्ट ट्यूब मध्ये घडवताय त्या सगळ्या रिॲक्शन ओपन सिस्टीमचा भाग असणार आहे. बॉइलिंग ऑफ द लिक्विड ऑर द वॉटर इन ओपन व्हेसल, दॅट इज एक्झाम्पल our human body, that is an example of open system. Whatever photosynthesis taking place in the plant मध्ये घडणारं photosynthesis, so that is one of the example of the open system. Closed system, the system which can exchanges only energy but not matter with its surrounding is called as closed system. मग त्याच्यामध्ये रिॲक्शन कॅरिड आउट इन सील्ड व्हेसल. एखाद्या पॅकबंद व्हेसल मध्ये, पॅकबंद ट्यूब मध्ये जर रिॲक्शन घडवत असाल तर त्या रिॲक्शन मधून फक्त उष्णतेची देवाणघेवाण होणार आहे सराउंडिंग बरोबरती. कुठल्याही प्रकारचं मॅटर सराउंडिंग मधलं त्या रिॲक्शन मध्ये किंवा रिॲक्शन मधलं सराउंडिंग मध्ये जाणार नाही. ओनली एक्सचेंज ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. बॉइलिंग ऑफ द वॉटर इन क्लोज्ड कंटेनर एटसेट्रा. तिसरा जो प्रकार आहे तो आयसोलेटेड सिस्टीम. The system which can exchange energy, neither exchange energy nor matter with its surrounding. एक अशी सिस्टीम की जी एनर्जी किंवा मॅटर या दोन्हीचंही सराउंडिंग बरोबर ती एक्सचेंज करत नाही, त्याला आपण आयसोलेटेड सिस्टीम असं म्हटलंय. मग याची उदाहरण आपण दिली होती. दॅट अवर रेफ्रिजरेटर, आपल्या घरामधला जो रेफ्रिजरेटर आहे, दॅट इज वेल नोन एक्झाम्पल ऑफ द आयसोलेटेड सिस्टीम. or any reaction carried out in thermos flask. जर थर्मास फ्लास्क मध्ये एखादी अभिक्रिया घडवत असाल तर ती आयसोलेटेड सिस्टीम असणार आहे. द नेक्स्ट विच प्रॉपर्टीज ऑफ द सिस्टीम. सिस्टीमच्या प्रॉपर्टी आपण अभ्यासलेल्या आहेत. एक पहिली प्रॉपर्टी एक्सटेन्सिव्ह आणि दुसरी आहे ती इंटेन्सिव्ह. व्हॉट अबाउट द एक्सटेन्सिव्ह? द प्रॉपर्टी ऑफ द सिस्टीम विच डिपेंड्स अपॉन अमाउंट और द क्वांटिटी ऑफ मॅटर प्रेझेंट इन द सिस्टीम. थर्मोडायनेमिकल अशी प्रॉपर्टी की जी अमाऊंट किंवा क्वांटिटी वरती अवलंबून आहे. विच डिपेंड्स अपॉन अमाऊंट ऑर द क्वांटिटी ऑफ द मॅटर प्रेझेंट इन द सिस्टीम. जर तुम्ही अमाऊंट वाढवलं असेल तर त्या प्रॉपर्टीची किंमत वाढणार आहे. अमाऊंट कमी केलं तर त्या प्रॉपर्टीची किंमत ही कमी होणार आहे. अशाला आपण एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज असं म्हटलेलं आहे. एक्झाम्पल आपण दिलेले आहेत. मास, एनर्जी, व्हॉल्यूम, एन्थाल्पी एटसेट्रा. दीज आर द एक्झाम्पल ऑफ एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. रिमेंबर दॅट these extensive properties are additive one. Additive means what? That is the total value of extensive property of the system is obtained by addition of different part of the system. आपण त्या सिस्टीमचे वेगवेगळे पार्ट जर ऍड करत गेलो तर आपल्याला एकूण व्हॅल्यू त्या प्रॉपर्टीची आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल. ऍडिशन करून या प्रॉपर्टीची किंमत काढली जाते. म्हणून जी टोटल व्हॅल्यू आहे ती ऍडिशन व्हॅल्यू असणार आहे. म्हणून या प्रॉपर्टीला ऍडिटिव्ह प्रॉपर्टी असं म्हणणार आहे.
दुसरा जो प्रॉपर्टीचा प्रकार आहे तो एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. तर एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी काय? Extensive property, the properties whose magnitude independent on amount or quantity of the matter present in the system. तुम्ही अमाऊंट किंवा क्वांटिटी किती घेतली आहे त्याच्यावरती या प्रॉपर्टीची किंमत अवलंबून असणार नाही. त्याला आपण इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असं म्हटलं जातं. अमाऊंट वाढवा किंवा कमी करा, या प्रॉपर्टीची किंमत मात्र कॉन्स्टंट राहणार आहे. मग याच्यामध्ये एक्झाम्पल आपण बघितलेले आहेत. डेन्सिटी, विस्कॉसिटी, सरफेस टेन्शन, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट एटसेट्रा. आता सगळ्यात महत्वाचं फीचर या इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीचं एक पहिलं, इट इज नॉन ऍडिटिव्ह. नॉन ऍडिटिव्ह याचा अर्थ काय? तुम्ही मॅटर कितीही वाढवत जा, कितीही पार्ट त्याच्यामध्ये ऍड करा, या प्रॉपर्टीची किंमत बदलणार नाही. इट रिमेन्स कॉन्स्टंट. लक्षात आलंय? आणि दुसरं फीचर कोणतं आहे? द रेशिओ ऑफ टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज इज अन इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. कोणतेही दोन एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचा जर रेशो घेतला तर ती मिळणारी तिसरी प्रॉपर्टी आहे ती इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असणार आहे. मग एक्झाम्पल आपल्याला दिलं होतं, मास ही एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, व्हॉल्यूम ही सुद्धा एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी आहे, आणि या दोन्हीचा रेशो घेतला तर आपल्याला मिळणारी प्रॉपर्टी ही डेन्सिटी आहे, आणि डेन्सिटी ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी असणार आहे. सो रेशिओ ऑफ टू एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी इज अन इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. त्याच्यानंतर आपण पुढे अभ्यासलाय स्टेट ऑफ सिस्टीम अँड स्टेट फंक्शन. आता स्टेट ऑफ सिस्टीम म्हणजे काय? अ स्टेट ऑफ सिस्टीम इज वन इन विच ऑल मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज, that is the temperature, pressure, volume, composition have definite value, is called as state of system. किंवा आपण एक शॉर्ट डेफिनेशन दिली होती, a known set of state variable or macroscopic properties is called as state of system. एखाद्या सिस्टीमच्या स्टेट व्हेरिएबलचा म्हणजेच मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीचा ज्या काही किमती आहेत त्यांचा माहिती असलेला संच, त्याला आपण म्हटलं जातं स्टेट ऑफ सिस्टीम. देन चेंज इन द स्टेट ऑफ सिस्टीम, अवस्थांतर. as the value of state variable remains constant, the system remain in the given state. But if one of the or all of the macroscopic properties get changes, then system changes from one state to another. जोपर्यंत कुठल्याही प्रॉपर्टी बदलत नाही तोपर्यंत ती सिस्टीम त्या एकाच अवस्थेमध्ये असणार आहे. कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त सगळ्या जर मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टी बदलल्या जात असतील तर ती सिस्टीम एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये जाणार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक्झाम्पल दिलेलं आहे, स्टेट ए चेंजेस टू स्टेट बी बाय चेंज इन द प्रेशर अँड द व्हॉल्यूम. नेक्स्ट इज दॅट स्टेट फंक्शन. द स्टेट फंक्शन काय? द थर्मोडायनेमिकल प्रॉपर्टी whose value depends upon current state but not upon the path or the way followed to reach that state is called as state function. म्हणजे स्टेट फंक्शन एक अशी थर्मोडायनेमिकल प्रॉपर्टी असणार आहे की ज्याची किंमत आता सध्या ती सिस्टीम कोणत्या अवस्थेमध्ये आहे त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. त्या सिस्टीमनं ती अवस्था प्राप्त करण्यासाठी कोणता पाथ किंवा कोणता मार्ग अवलंबला याच्यावरती अवलंबून नसेल तर त्याला म्हटलं जातं स्टेट फंक्शन. आता या स्टेट फंक्शनच्या आपण काही प्रॉपर्टींचा स्टडी केलेला आहे. पहिली प्रॉपर्टी आहे, इफ द व्हॅल्यूज ऑफ सम स्टेट फंक्शन आर असाइन्ड देन व्हॅल्यूज ऑफ रिमेनिंग अदर मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टीज आर ऑटोमॅटिकली फिक्स्ड. जर काही प्रॉपर्टींची किंमत आपण असाइन केली असेल, फिक्स केली असेल, तर राहिलेली जी काही प्रॉपर्टी आहे त्याची किंमत ऑटोमॅटिक फिक्स किंवा कॉन्स्टंट बनते. त्याच्यानंतर आपण दुसरी प्रॉपर्टी बघितली, द चेंज इन द स्टेट फंक्शन डिपेंड्स ओनली अपॉन इनिशियल स्टेट अँड फायनल स्टेट ऑफ द सिस्टीम बट नॉट अपॉन द पाथ बाय विच चेंज टेक्स प्लेस. म्हणजे समजून चला, आपण व्हॉल्यूम हे जर स्टेट फंक्शन घेतलं तर डेल्टा व्ही ची किंमत काढायची झाली तर V2 मायनस V1 काढणार आहे. किंवा एन्थाल्पी या प्रॉपर्टीचा विचार करायचा झाला, डेल्टा एच काढायचा आहे, H2 मायनस H1 करणार आहे. थोडक्यात हा चेंज काढण्यासाठी
केवळ आपण इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेटचाच विचार केलाय, पाथचा विचार केलेला नाही. सो दॅट इज वन ऑफ द प्रॉपर्टी ऑफ द स्टेट फंक्शन. नेक्स्ट इज दॅट पाथ फंक्शन. पाथ फंक्शन म्हणजे काय? दॅट इज प्रॉपर्टी ऑफ सिस्टीम हुज व्हॅल्यू डिपेंड्स अपॉन पाथ बाय विच चेंज टेक्स प्लेस. त्या सिस्टीमनं अवलंबलेला मार्ग कोणता आहे, त्या मार्गावरती जर त्या प्रॉपर्टीची किंमत अवलंबून असेल तर त्याला आपण पाथ फंक्शन असं म्हटलेलं आहे. मग त्याचे एक्झाम्पल आपण दिलं होतं दोन, एक हीट आणि वर्क. लक्षात घ्या, हीट अँड वर्क दीज आर ओनली टू थर्मोडायनेमिकल प्रॉपर्टीज विच आर पाथ फंक्शन, रिमेनिंग ऑल अदर बिलॉंगिंग टू द स्टेट फंक्शन. लक्षात आलंय? देन नेक्स्ट वन इज दॅट इक्विलिब्रियम. Thermodynamical equilibrium. The system is said to be in thermodynamical equilibrium when macroscopic properties such as temperature, pressure, volume, composition do not changes with time. जर एखाद्या सिस्टीमच्या मॅक्रोस्कोपिक प्रॉपर्टी कितीही कालावधी गेला तर बदलल्या जात नसतील, then that system is said to be in thermodynamical equilibrium. मग या थर्मोडायनेमिकल इक्विलिब्रियमचे आपण तीन प्रकार अभ्यासलेले आहेत. एक थर्मल इक्विलिब्रियम, मेकॅनिकल इक्विलिब्रियम आणि केमिकल इक्विलिब्रियम. थर्मल इक्विलिब्रियम म्हणजे काय? दॅट इज टेम्परेचर ऑफ द सिस्टीम डज नॉट चेंजेस विथ टाइम. मेकॅनिकल इक्विलिब्रियम दॅट प्रेशर ऑफ द सिस्टीम डज नॉट चेंजेस विथ टाइम. अँड केमिकल इक्विलिब्रियम दॅट इज केमिकल कंपोजिशन ऑफ द सिस्टीम डज नॉट चेंजेस विथ टाइम. सो दॅट्स ऑल अबाउट थर्मोडायनेमिकल इक्विलिब्रियम and its a type. त्याच्यानंतर आपण पुढचा टप्पा शिकला किंवा पुढची कॉन्सेप्ट शिकली आहे प्रोसेस. व्हॉट इज दिस प्रोसेस? दॅट प्रोसेस इज द पाथ और द ऑपरेशन बाय विच सिस्टीम चेंजेस फ्रॉम वन स्टेट टू अनदर. प्रक्रिया म्हणजे काय असेल तर त्या सिस्टीमनं एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये जाण्यासाठी अवलंबलेला जो मार्ग असणार आहे त्या मार्गाला आपण प्रोसेस असं म्हणणार आहे. एकूण 7 प्रोसेसचे प्रकार आपण रेग्युलरला स्टडी केलेले आहेत. एक आयसोथर्मल, दुसरा ॲडिएबॅटिक, तिसरा आयसोकोरिक, चौथा आयसोबारिक, पाचवा सायक्लिक, सहावा रिव्हर्सिबल आणि सातवा इरिव्हर्सिबल. या पद्धतीनं 7 प्रक्रियांचा आपण स्टडी रेग्युलरला केलेला आहे. त्यापैकी पहिली आयसोथर्मल, द प्रोसेस इन विच टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट थ्रू आउट द चेन. जर सिस्टीमचं टेम्परेचर कॉन्स्टंट राहत असेल, जरी सिस्टीम एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये जरी गेली तर टेम्परेचर कॉन्स्टंट असताना जर तो चेंज झालेला असेल तर त्याला आपण आयसोथर्मल प्रोसेस असं म्हणणार आहे. आणि दुसरा जो प्रकार आहे तो ॲडिएबॅटिक प्रोसेस, द प्रोसेस इन विच हीट ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट थ्रू आउट द चेन. सिस्टीमचा जो हीट कंटेंट आहे तो कॉन्स्टंट असणार आहे, त्याला आपण ॲडिएबॅटिक प्रोसेस म्हणतोय. आपण इन शॉर्ट त्या दोन्हीचं डिस्टिंक्शन रेग्युलरला केलेलं आहे, आयसोथर्मल आणि ॲडिएबॅटिक. मग त्याच्यामध्ये आयसोथर्मल टेम्परेचर ऑफ द सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट. ॲज द टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, डेल्टा टी इक्वल टू 0 अँड देअरफॉर डेल्टा यू इक्वल टू 0. दॅट दिस सिस्टीम इज नॉट थर्मली आयसोलेटेड. टू मेंटेन कॉन्स्टंट टेम्परेचर, दिस सिस्टीम मे एक्सचेंज हीट बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग, दॅट इज क्यू इज नॉट इक्वल टू 0. And example is that reaction carried out in open flask at room temperature. रूम टेम्परेचरला, कॉन्स्टंट टेम्परेचरला किंवा या आयसोथर्मल प्रोसेस घडवण्यासाठी एक स्पेशल ॲपॅरेटस वापरलं जातं की ज्याला थर्मोस्टॅट असं म्हटलं जातं. एखादी रिएक्शन रूम टेम्परेचर पेक्षा वेगळ्या काही टेम्परेचरला तुम्हाला कॅरी आउट करायची असेल तर जे डिव्हाइस वापरलं जातं त्याला थर्मोस्टॅट असं म्हटलं जातं. तर आयसोथर्मल प्रोसेसेस कॅरीड आउट इन thermostat. Then adiabatic process, so total heat content of the system remains constant. Delta T not equal to 0 as temperature changes during this process. As the temperature changes, delta U not equal to 0, there must be change in internal energy. Then third one is that system is thermally isolated. This system thermally isolated असणार आहे as there is a exchange of, there is a no exchange of heat between system and surrounding. सिस्टीम मध्ये आणि सराउंडिंग मध्ये कुठल्याही प्रकारचा एनर्जीची
देवाणघेवाण चालणार नाही अँड देअरफॉर क्यू इज इक्वल टू 0. त्यामुळे क्यू ची किंमत 0 इतकी असणार आहे. याचं एक्झाम्पल आपण सांगितलं, रिएक्शन कॅरिड आउट इन थर्मास फ्लास्क. नेक्स्ट वन इज दॅट isobaric process. Isobaric process is the process in which pressure of the system remains constant throughout the chain. So delta P, that is P2 minus P1 equal to 0. Isochoric process, what volume of the system remains constant throughout the chain. Delta V, that is V2 minus V1 equal to 0. Cyclic process, the process which undergoes large number of stages and finally returns to its initial state is known as cyclic process. Remember that for cyclic process, delta P equal to 0, delta V equal to 0, delta T equal to 0, but W is not equal to 0, work done is not 0. आता याचं रिझन काय, तर डेल्टा पी, डेल्टा व्ही आणि डेल्टा टी all these are state function while W is the path function, so W is not equal to 0. Then next is that a reversible process, the process in which driving force differ by infinitesimally small amount and opposing force. This process can be reversed by small increase in condition. So the process in which driving force and opposing force are differ from one another by infinitesimally small amount, त्याला म्हटलं जातं रिव्हर्सिबल प्रोसेस. त्याला रिव्हर्सिबल प्रोसेस असं म्हणणार आहे. सो ड्रायव्हिंग फोर्स डिफर बाय इन्फिनिटेसिमली स्मॉल अमाउंट फ्रॉम अपोजिंग फोर्स अँड दिस प्रोसेस कॅन बी रिव्हर्स्ड बाय स्मॉल इन्क्रीज इन कंडिशन नोन एज रिव्हर्सिबल प्रोसेस. मग याच्या आपण काही कॅरेक्टरिस्टिक अभ्यासलेले आहेत. इन दिस प्रोसेस ड्रायव्हिंग फोर्स अँड अपोजिंग फोर्स आर डिफर फ्रॉम वन अनदर बाय इन्फिनिटेसिमली स्मॉल. ड्रायव्हिंग फोर्स आणि अपोजिंग फोर्स एकमेकापासून इन्फिनिटेसिमली स्मॉल अमाउंटनं फरक असणार आहे. दिस प्रोसेस कॅन बी रिव्हर्स्ड बाय स्मॉल चेंज इन कंडिशन. दिस प्रोसेस इज व्हेरी स्लो वन. दिस प्रोसेस टेक्स प्लेस विथ लार्ज नंबर ऑफ स्टेजेस. दिस इज ऑलवेज there is always temperature and pressure equilibrium with its surrounding and system attain thermal and mechanical equilibrium. Work done in this process is maximum and finally is that this process is hypothetical one. Next one is that irreversible process, the process in which driving force and opposing force differ from one another by large magnitude and this process cannot be reversed by small change in condition is known as reversible process. But is known as irreversible process. So the process in which driving force and opposing force are differ from one another by large magnitude and this process cannot be reversed by small change in conditions is known as irreversible process. या इरिव्हर्सिबल प्रोसेसच्या काही कॅरेक्टरिस्टिक आपण बघितले. ड्रायव्हिंग फोर्स अँड अपोजिंग फोर्स आर डिफर फ्रॉम वन अनदर बाय लार्ज मॅग्निट्यूड. दिस प्रोसेस कॅनॉट बी रिव्हर्स्ड बाय स्मॉल चेंज इन कंडिशन. दिस प्रोसेस इज व्हेरी फास्ट वन. दिस प्रोसेस टेक्स प्लेस विथ लेस, that is finite number of stages. There is no temperature pressure equilibrium. The work done in this process is the minimum and this process is not hypothetical, that is it can be realized in our actual practice. मग याची बरीच उदाहरण आपल्याला देता येतील. पुढेही आपण इरिव्हर्सिबल प्रोसेस बद्दल माहिती स्पॉन्टेनिटी मध्ये घेतलेली आहे. त्याची एक्झाम्पल आहे फ्लो ऑफ वॉटर फ्रॉम टॉप टू बॉटम, फ्लो ऑफ हीट फ्रॉम हॉट बॉडी टू कोल्ड बॉडी, फ्लो ऑफ गॅस फ्रॉम हायर प्रेशर टू लोअर प्रेशर एटसेट्रा. देन नेचर ऑफ हीट अँड वर्क. नेचर ऑफ हीट अँड वर्क सांगत असताना आपण सांगितलं दीज आर टू इम्पॉर्टंट फॉर्म्स ऑफ एनर्जी. व्हॉट एव्हर युनिव्हर्सल एनर्जी, जी वैश्विक ऊर्जा आहे त्या वैश्विक ऊर्जेचं वर्गीकरण आपण दोन प्रकारामध्ये केलं. एकाला आपण वर्क एनर्जी असं म्हटलंय आणि दुसरा असेल तो हीट एनर्जी. वर्क एनर्जी इज नथिंग बट ऑल अदर फॉर्म्स ऑफ एनर्जी एक्सेप्ट हीट एनर्जी. हीट एनर्जी वगळता राहिलेले सगळे जे प्रकार आहेत, मग इलेक्ट्रिकल असेल, मेकॅनिकल असेल, पोटेन्शियल असेल, कायनेटिक असेल, जेवढे म्हणून प्रकार तुम्हाला एनर्जीची माहिती आहे
हीट एनर्जी वगळता ते सगळे प्रकार वर्क एनर्जी मध्ये येणार आहे. अँड सेकंड, हीट एनर्जी इज द सेपरेट फॉर्म ऑफ एनर्जी. हीट एनर्जी हा सेपरेट फॉर्म आहे. म्हणजेच वैश्विक ऊर्जेचे मुख्य दोन प्रकार आहेत, एक वर्क एनर्जी आणि दुसरा आहे तो हीट एनर्जी. पैकी पहिला वर्क किंवा वर्क एनर्जी. दिस फॉर्म ऑफ एनर्जी बाय विच द बॉडी इज मूव्ड थ्रू अ डिस्टन्स बाय द ऍप्लिकेशन ऑफ फोर्स. जर एखाद्या बॉडीवरती आपण काही फोर्स अप्लाय केल्यानंतर आणि त्या बॉडीचं जर विस्थापन होत असेल तर या कार्यात, या प्रक्रियेत किंवा याच्यामध्ये जे काही एनर्जी आहे त्याला वर्क असं म्हटलं जातं. सो एनर्जी बाय विच बॉडी इज मूव्ड थ्रू अ डिस्टन्स बाय ऍप्लिकेशन ऑफ फोर्स इज कॉल्ड एज वर्क. So system can exchange its energy with its surrounding by means of work. Work is the product of force into displacement. तर या पद्धतीने W इक्वल टू F इंटू डी या पद्धतीने आपण वर्क काढू शकतोय. आता थर्मोडायनेमिक मध्ये जे वर्क आपण अभ्यासतोय ते प्रेशर व्हॉल्यूम टाइप वर्क आहे. द वर्क प्रोड्यूस्ड ड्यू टू चेंज इन व्हॉल्यूम अगेन्स्ट कॉन्स्टंट अपोजिंग प्रेशर इज कॉल्ड एज प्रेशर व्हॉल्यूम टाइप वर्क डन. आता नाव जरी वेगळं असलं प्रेशर व्हॉल्यूम टाइप वर्क डन, मात्र त्याची किंमत जे काही याच्या अगोदर डिस्प्लेसमेंट टाइपचं वर्क डन बघितलं होतं त्याच्या प्रमाणात येणार आहे. जर प्रेशर व्हॉल्यूम टाइप वर्क डनची किंमत काढायची झाली तर फॉर्म्युला आहे P इंटू व्ही, वेअर P इज F अपॉन A इंटू व्ही अँड देअरफॉर F अपॉन डी स्क्वेअर इंटू डी क्यूब. बाय कॅन्सलिंग डी स्क्वेअर वी गॉट F इंटू डी. सो PV इक्वल टू F इंटू डी, दॅट इज नथिंग बट द वर्क डन. आता हे जे काही वर्क डन आहे किंवा सिस्टीम मध्ये आणि सराउंडिंग मध्ये जे वर्कचं एक्सचेंज घडतंय दॅट इज बाय मीन्स ऑफ टू प्रोसेसेस. फर्स्ट वन इज दॅट वर्क ऑफ एक्सपान्शन अँड अनदर इज दॅट वर्क ऑफ कॉम्प्रेशन. पैकी वर्क ऑफ एक्सपान्शन काय, दॅट इज वर्क डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग इज कॉल्ड एज वर्क ऑफ एक्सपान्शन. सिस्टीमनं सराउंडिंग वरती केलेलं जे वर्क डन आहे त्याला एक्सपान्शन असं म्हटलं जातं. अँड ड्युरिंग दिस एक्सपान्शन प्रोसेस loss of energy takes place by the system and therefore we can represent this work of expansion by negative sign. Then work of compression, work done by the surrounding on the system is called as work of compression. Surrounding the system वरती केलेले जे वर्क डन आहे त्याला कॉम्प्रेशन असं म्हटलं जातं. ड्युरिंग दिस प्रोसेस surrounding losses energy and system gains it. So gain of energy by the system, that is nothing but work of compression, and therefore this work of compression represented by positive sign. Next, which we discuss mathematical expression for pressure volume type work done, that is the final equation is that W equal to minus P delta V. मग इथं P जे काय असेल त्याला आपण एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर असं म्हणणार आहे किंवा कॉन्स्टंट अपोजिंग प्रेशर असं म्हणणार आहे. आणि डेल्टा व्ही दॅट इज द चेंज इन व्हॉल्यूम. लक्षात घ्यायचं याच्यावरती तुम्हाला प्रॉब्लेम विचारले जाणार आहेत. मी रेग्युलरला सांगितलंय की मिनिमम वर्क डनचे आणि मॅक्सिमम वर्क डनचे प्रॉब्लेम ओळखायचे कसे, तर त्याच्यामध्ये त्या प्रॉब्लेमच्या कन्स्ट्रक्शन मध्ये एक शब्द असणार आहे कॉन्स्टंट अपोजिंग प्रेशर. कॉन्स्टंट अपोजिंग प्रेशर जर हा शब्द असेल तर W इक्वल टू मायनस P डेल्टा व्ही हा फॉर्म्युला तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचा आहे. किमती टाकायचे आणि कॅल्क्युलेशन करायचं आहे. त्याच्यानंतर ते जे काही मिळालेलं वर्क डन आहे W इक्वल टू मायनस P एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही, त्याला आपण काही कंडिशन्स अप्लाय केल्या. त्यापैकी महत्वाची कंडिशन दॅट इज व्हॅक्यूम. जर आपण हे वर्क डन व्हॅक्यूम मध्ये अभ्यासत असाल तर व्हॅक्यूम मध्ये एक्सटर्नल अपोजिंग प्रेशर 0 असणार आहे. त्यामुळे वर्क डनची किंमत सुद्धा आपल्याला 0 मिळणार आहे. आणि हे जे वर्क डन असेल त्याला आपण फ्री एक्सपान्शन असं म्हटलं जातं. सो वर्क डन अगेन्स्ट 0 अपोजिंग फोर्स इज कॉल्ड एज free expansion, that is work done in work done in vacuum, that is referred as free expansion. तर याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. The next week concept of maximum work done. Maximum work done काय, the work done obtained in reversible process is known as maximum work done. रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये जे वर्क डन आहे त्याला मॅक्सिमम वर्क डन म्हणलंय. मग कंडिशन्स फॉर मॅक्सिमम वर्क डन आपण बघितलेले आहेत. पहिली कंडिशन आपण सांगितली चेंज टेक प्लेस इन इट इज थर्मोडायनेमिकली रिव्हर्सिबल. दॅट इज ड्रायव्हिंग फोर्स अँड अपोजिंग फोर्स आर डिफर फ्रॉम वन अनदर
by infinitesimally small, and this change takes place through infinite number of stages, and during which system is in mechanical equilibrium. So these are the conditions to obtain maximum work done. Then we discuss mathematical expression for maximum work done or work done in isothermal reversible process. Final expression आपण मिळवलंय, that is W max equal to minus 2.303 nRT log to the base 10 of V2 upon V1, किंवा as this gas obeys Boyle's law, then we can write P1 V1 equal to P2 V2. From that we write this expression W max equal to minus 2.303 nRT log to the base 10 of P1 upon P2. Next, which path dependence of the work. आपण पाठीमागे सांगितलं वर्क हे पाथ फंक्शन आहे, हाऊ इट डिपेंड्स अपॉन द पाथ. मग त्याच्यासाठी आपण एक सिस्टीम कन्सिडर केली आहे विच चेंजेस फ्रॉम स्टेट ए टू स्टेट बी. मग त्याच्यामध्ये पहिला पाथ आपण वापरलाय तो ॲडिएबॅटिक पाथ आपण वापरला. ॲडिएबॅटिक पाथसाठी जे काही ॲडिएबॅटिक जर पाथ आपण निवडला असेल तर त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल ॲडिएबॅटिक पाथसाठी आपण त्या ठिकाणी एक्सप्रेशन जर द्यायचं झालं म्हणजे सिस्टीम ए टू चेंजेस सिस्टीम बी ॲडिएबॅटिक पाथ असेल तर क्यू इक्वल टू 0. सॉरी, आपण हे हिट बद्दल डायग्राम इथं आलेले आहे. तर या पद्धतीनं पाथ डिपेंडन्स ऑफ द वर्क डन. मग त्याच्यामध्ये आपण 3 पाथ त्या ठिकाणी निवडलेले आहेत. पहिला जो पाथ आहे दॅट इज वर्क डन इन व्हॅक्यूम. व्हॅक्यूम मध्ये वर्क डन घडवला असेल तर डब्ल्यू ची किंमत 0 असणार आहे. सेकंड पाथ जो निवडलेला आहे दॅट इज वर्क डन इन आयसोथर्मल इरिव्हर्सिबल प्रोसेस. त्याच्यामध्ये मिनिमम वर्क डन आपल्याला मिळणार आहे. आणि पाथ जो तिसरा आपण निवडलाय दॅट इज वर्क डन इन आयसोथर्मल रिव्हर्सिबल प्रोसेस. त्याच्यामध्ये जे वर्क डन असेल ते मॅक्सिमम वर्क डन असणार आहे. सो दॅट इंडिकेट ॲज अ पाथ गेट चेंजेस व्हॅल्यू ऑफ द डब्ल्यू ऑल्सो गेट चेंजेस. दिस इंडिकेट वर्क डन इन पाथ फंक्शन. त्याच्यानंतर आपण हीट बद्दल स्टडी केलाय. व्हॉट अबाउट द हीट? दॅट इज द फॉर्म ऑफ एनर्जी विच कॅन एक्सचेंज बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग ड्यू टू द डिफरन्स इन द टेम्परेचर इज नोन ॲज हीट. म्हणजेच तापमानामधल्या फरकामुळे ज्या ऊर्जेच्या प्रकाराचं वहन होत आहे त्याला आपण उष्णता असं म्हटलेलं आहे. मग ही जी काही हीट आहे दॅट इज अगेन पाथ फंक्शन और इट इज ऑल्सो डिपेंड्स अपॉन द पाथ. सो पाथ डिपेंडन्स ऑफ द हीट कॅन बी स्टडीड बाय 2 paths. First path is that adiabatic. So by applying adiabatic path Q equal to 0, and by applying isothermal path that Q is not equal to 0. So that indicate this heat is path dependent. Then units for work and energy. वर्क डन आणि हीट एनर्जी या दोन्हीच्या बाबतीमध्ये काही आपण कॉमन युनिट्स बघितलेले आहेत. As the heat energy get converted into work energy and work energy also converted into heat energy, we have various units for them. First is that liter atmosphere, joule, calories and earth. मग याच्यामधलं रिलेशन तुम्हाला लक्षात ठेवायचे फक्त 1 liter atmosphere equal to 24.22 calorie, 1 joule equal to 0.2390 calorie, 1 erg equal to 10 raised to minus 7 joule, and 1 calorie equal to 4.184 joule. तर एक टेबल मी तुम्हाला तयार करायला सांगितला होता, तुम्ही केलेला होता. या पद्धतीने आपण तो टॅब्युलर फॉर्म सांगता येईल की कन्व्हर्जनच्या बाबतीमध्ये हा टेबल आपण त्या ठिकाणी वापरू शकतोय. नेक्स्ट इज दॅट इंटरनल एनर्जी. सम ऑफ ऑल फॉर्म्स ऑफ एनर्जी असोसिएटेड विथ द सिस्टीम इज कॉल्ड एज इंटरनल एनर्जी. किंवा अजून एक त्याची व्याख्या दिली, द सम ऑफ कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी ऑफ द सिस्टीम इज कॉल्ड एज इंटरनल एनर्जी. मग कायनेटिक एनर्जी मध्ये आपण बघितलं द एनर्जी प्रोड्युस्ड बाय व्हर्च्यू ऑफ डिफरंट टाइप ऑफ द मोशन ऑफ द पार्टिकल
कायनेटिक एनर्जी म्हणलं जातं किंवा त्यालाच थर्मल एनर्जी असंही आपण त्याला नाव दिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या मोशन असणार आहेत, व्हायब्रेशनल, रोटेशनल आणि ट्रान्सलेशनल. आणि या तिन्ही प्रकारच्या मोशनमुळे निर्माण होणारी एकूण एनर्जी म्हणजे कायनेटिक एनर्जी. दुसरा जो प्रकार आहे तो पोटेन्शियल एनर्जी, याला बॉन्डिंग एनर्जी असंही म्हटलं जातंय. दॅट दिस एनर्जी अरायजेस बाय डिफरंट टाइप ऑफ द बॉन्डिंग प्रेझेंट इन द मॅटर. मग पर्टिक्युलरली 2 प्रकारचं बॉन्डिंग असतं, एक इंटरमॉलिक्युलर आणि दुसरा इंट्रामॉलिक्युलर. अँड डिपेंडिंग अपॉन दॅट दिस पोटेन्शियल एनर्जी क्लासिफाइड इनटू 2 टाइप, इंटरमोल एनर्जी अँड इंट्रामोल एनर्जी. तर कायनेटिक एनर्जीचे 3 प्रकार, ई रोटेशनल, ई व्हायब्रेशनल, ई ट्रान्सलेशनल. आणि पोटेन्शियल एनर्जीचे 2 प्रकार, इंटरमोल आणि इंट्रामोल. सो if we take the sum of all these 5 types of the energy, we got net value of the energy, that is total energy or the internal energy. त्याच्यानंतर आपण अभ्यासलेलं फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक, दॅट कॅन बी स्टेटेड बाय व्हेरियस वेज. मग त्याच्यामध्ये पहिला स्टेटमेंट आपण बघितलं, एनर्जी कॅन नायदर क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉइड, इट कन्व्हर्टेड फ्रॉम वन फॉर्म इनटू अनदर फॉर्म. दुसरं आपण सांगितलं, व्हेनेवर वन फॉर्म ऑफ एनर्जी गेट डिसअपियर, देन इक्विव्हॅलंट अमाउंट ऑफ अनदर फॉर्म ऑफ एनर्जी गेट अपियर्स. त्याच्यानंतर तिसरं आपण सांगितलं, द टोटल एनर्जी ऑफ द युनिवर्स ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट. सिमिलर टू दॅट, टोटल एनर्जी ऑफ एन आयसोलेटेड सिस्टीम ऑल्सो रिमेन्स कॉन्स्टंट. अँड लास्ट इज दॅट टोटल एनर्जी ऑफ द सिस्टीम अँड सराउंडिंग मस्ट रिमेन्स कॉन्स्टंट throughout. That is, it may change from one to another. मग त्याच्यामध्ये सिस्टीम एका अवस्थेमधून दुसऱ्या अवस्थेमध्ये जरी गेली असली किंवा सिस्टीम पासून सराउंडिंग मध्ये किंवा सराउंडिंग पासून सिस्टीम कडे जरी एनर्जीचा एक्सचेंज झाला असला तरी टोटल एनर्जी जी काय असणार आहे, टोटल एनर्जी ऑफ द सिस्टीम अँड सराउंडिंग मस्ट रिमेन्स कॉन्स्टंट. त्याच्यानंतर आपण मॅथमेटिकल एक्सप्रेशन बघितलंय. Mathematical expression for the first law of thermodynamics, that is final expression in that delta U is equal to Q plus W. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो साइन कन्व्हेन्शनचा. या कन्व्हेन्शनचा विचार करायचा आहे आणि तुम्हाला प्रॉब्लेम विचारले जात आहेत. किमान नीटला जेईला एक तरी प्रॉब्लेम डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू या फॉर्म्युल्यावरती असतो. हीट सप्लाइड किंवा हीट ऍब्सॉर्ब म्हटलं जातं, म्हणजे प्लस क्यू असणार आहे. हीट इव्हॉल्व्ड किंवा हीट रिलीज म्हटलं असेल तर मायनस क्यू त्या ठिकाणी घ्यायचा आहे. डेल्टा यू जर पॉझिटिव्ह असेल तर इंटरनल एनर्जी इन्क्रीज आपण म्हणणार आहे, किंवा इंटरनल एनर्जी इन्क्रीज असेल तर डेल्टा यू पॉझिटिव्ह घ्या. इंटरनल एनर्जी डिक्रीज असेल तर डेल्टा यू निगेटिव्ह घ्या. त्या प्रॉब्लेम मध्ये वर्क ऑफ एक्सपान्शन म्हणलं असेल तर डब्ल्यू ची किंमत मायनस निगेटिव्ह न घ्या, आणि वर्क ऑफ कॉम्प्रेशन म्हणलं असेल तर डब्ल्यू पॉझिटिव्ह घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं मॉडिफिकेशन ऑफ द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक. Modification is nothing but that is sum of mass and energy of an isolated system remains constant. त्याच्यानंतर फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक, त्यासाठी वेगवेगळ्या प्रोसेस आपण अप्लाय केल्या. मग आयसोथर्मल प्रोसेस साठी आपण बघितलं Q इक्वल टू मायनस डब्ल्यू और डब्ल्यू इक्वल टू मायनस क्यू. ॲडिबॅटिक प्रोसेस साठी असेल डेल्टा यू इक्वल टू डब्ल्यू और मायनस डेल्टा यू इक्वल टू डब्ल्यू. अँड दिस इज द principle for refrigerator, that is adiabatic expansion. During adiabatic expansion, and W is minus, W minus आहे, process adiabatic असेल तर internal energy of the system get decreases, and we know that as internal energy get decreases, temperature of the system also get decreases. So adiabatic expansion is the principle used in the refrigeration for cooling process. Then isochoric process, the process in which volume of the system remains constant. मग याच्यामध्ये व्हॉल्यूम जर कॉन्स्टंट असेल तर डेल्टा यू इक्वल टू क्यूव्ही और क्यूव्ही इक्वल टू डेल्टा यू आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. आणि फायनली आयसोबारिक प्रोसेस, मग त्याच्यासाठी आपण लिहू शकतो डेल्टा यू इज इक्वल टू क्यूपी मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही, किंवा क्यूपी इक्वल टू डेल्टा यू प्लस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. या पद्धतीने आपण एक्सप्रेशन त्या ठिकाणी लिहू शकतो. देन सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक आपण बघितला, वेगवेगळे स्टेटमेंट त्या ठिकाणी बघितलेत. पैकी पहिलं स्टेटमेंट, स्पॉन्टेनियस फ्लो ऑफ हीट इज ऑलवेज युनिडायरेक्शनल, दॅट इज फ्रॉम हायर टेम्परेचर टू द लोअर टेम्परेचर.
Second is that heat cannot be completely converted into an equivalent amount of work without producing permanent changes either in the system or its surrounding. आणि तिसरं आपण बघितलं, नो मशीन हॅज इट बीन मेड दॅट हॅज एफिशियन्सी इक्वल टू युनिटी. त्याच्यानंतर आपण अभ्यासलं एन्थाल्पी. एन्थाल्पी इज नथिंग बट द टोटल हीट कंटेंट ऑफ द सिस्टीम इन्क्लुसिव्ह ऑफ प्रेशर व्हॉल्यूम टाइप एनर्जी. त्याला आपण डिनोशन दिलंय H इज इक्वल टू U प्लस PV. H that is the enthalpy, U is the internal energy, and PV is the pressure volume type energy. So enthalpy is state function as it only depends upon initial state and final state of the system, but not upon the path. Then we have mathematical expression for change in enthalpy at constant pressure. The final expression is the important one. That final expression is that is delta H is equal to delta U plus P delta V. Delta H is equal to delta U plus P delta V. या पद्धतीने आपण एक्सप्रेशन दिलेलं आहे. आपण त्या ठिकाणी डेल्टा एच त्याला आपण क्यूपी असं पण म्हणतोय. सो क्यूपी इक्वल टू डेल्टा यू प्लस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही अँड क्यू व्ही इज नथिंग बट डेल्टा यू. तर या पद्धतीने क्यूपी इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही आणि आपण त्या ठिकाणी लिहिणार आहे डेल्टा एच इज इक्वल टू क्यूपी. देन वी डिस्कस रिलेशन बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू फॉर केमिकल रिएक्शन. जर एखादी रासायनिक अभिक्रिया दिली असेल तर त्या रासायनिक अभिक्रियेसाठी डेल्टा एच मधला आणि डेल्टा यू मधलं रिलेशन बघितलंय. डेल्टा एच लाच आपण म्हणतोय हीट ऑफ रिएक्शन ऍट कॉन्स्टंट प्रेशर क्यूपी आणि डेल्टा यू ला आपण म्हटलेलं आहे हीट ऑफ रिएक्शन ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम that is QV. So finally we got the equation delta H is equal to delta U plus delta nRT. आता याच्यामध्ये डेल्टा एच असणार आहे तो हीट ऑफ रिएक्शन ऍट कॉन्स्टंट प्रेशर म्हणा. डेल्टा यू असेल तो हीट ऑफ रिएक्शन ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. डेल्टा एन इज द चेंज इन नंबर ऑफ मोल्स बिटवीन प्रोडक्ट गॅसियस प्रोडक्ट अँड गॅसियस रिएक्टंट. लक्षात घ्या डेल्टा एन काढत असताना नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस प्रोडक्ट मायनस नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस रिएक्टंट या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. ती किंमत इथे ठेवायची आहे आणि कॅल्क्युलेशन करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं वर्कडन इन केमिकल रिएक्शन. जर एखाद्या रासायनिक अभिक्रियेमध्ये वर्कडन काढायचं असेल तर वर्कडन इन केमिकल रिएक्शन इज नथिंग बट मायनस डेल्टा NRT. जिथं आपण मायनस पी डेल्टा व्ही लिहिलं होतं त्याच्याऐवजी केमिकल रिएक्शन साठी आपण लिहिणार आहे W इक्वल टू मायनस डेल्टा NRT. मग ऑब्झर्वेशन असेल N2 इज ग्रेटर दॅन N1. नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस प्रोडक्ट आर मोर टू दॅट ऑफ नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस रिएक्टंट. म्हणजे डेल्टा एन जर डेल्टा एन ची किंमत जर पॉझिटिव्ह असेल तर W निगेटिव्ह येणार आहे. वर्क ऑफ एक्सपान्शन असणार आहे. इफ N1 इज ग्रेटर दॅन N2 देन डेल्टा एन N1 is greater than N2, then delta N is negative, but W is positive, and therefore work of expansion. And if N1 equal to N2, then W is 0, no work will done. कुठल्याही प्रकारचं वर्कडन त्या ठिकाणी घडणार नाही. कंडिशन फॉर डेल्टा एच अँड डेल्टा यू. डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू याच्यासाठी काही कंडिशन्स आपण त्या ठिकाणी बघितलेल्या आहेत. दॅट इज डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू साठी पहिली कंडिशन आहे व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. व्हॉल्यूम जर कॉन्स्टंट असेल तर डेल्टा यू इक्वल टू 0 असणार आहे. सॉरी डेल्टा व्ही इक्वल टू 0 असणार आहे. आणि डेल्टा व्ही इक्वल टू 0 असेल तर डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू. आपण जर एखादी रिएक्शन सॉलिड किंवा लिक्विडच्या बाबतीमध्ये अभ्यासत असाल तर सॉलिड आणि लिक्विड हे नॉन कॉम्प्रेसिबल असतात की जिथं व्हॉल्यूम चेंज हा निग्लिजिबल असतो. दॅट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 0 अँड देअरफॉर फॉर सच केस डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू. आणि काही रिएक्शन असे आहेत की ज्याच्यामध्ये नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस प्रोडक्ट इक्वल टू नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस रिएक्टंट अँड फॉर सच रिएक्शन डेल्टा एन इज इक्वल टू 0. आणि जर डेल्टा एन बरोबर 0 असेल तर डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू त्या ठिकाणी येणार आहे. एन्थाल्पीज ऑफ फिजिकल चेंजेस आपण अभ्यासलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपण 4 प्रकारांचा समावेश केला. एक पहिली एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन, एन्थाल्पी ऑफ ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर चेंजेस, एन्थाल्पी ऑफ सोल्युशन, एन्थाल्पी ऑफ डायल्युशन. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं एन्थाल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन दॅट इज एन्थाल्पी चेंज व्हेन 1 मोल ऑफ सबस्टन्स undergoes phase transition
at constant temperature and pressure is called as enthalpy of phase transition. मग याच्यामध्ये मुख्य आपण 3 प्रकार बघितलेत आणि या 3 प्रकाराचे परत अजून 2 प्रकार, एकूण 5 प्रकारांचा आपण स्टडी केलाय. एन्थाल्पी ऑफ फ्युजन, त्याच्या अपोजिट प्रोसेस असणार आहे एन्थाल्पी ऑफ फ्रीजिंग. एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन, त्याच्या अपोजिट प्रोसेस असणार आहे एन्थाल्पी ऑफ कंडेन्सेशन. आणि 5वा प्रकार आपण बघितला एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन. पैकी एन्थाल्पी ऑफ फ्युजन, द एन्थाल्पी चेंज when 1 mole of the solid undergoes fusion without change in temperature and at constant pressure is called as enthalpy of fusion. आपण एक्झाम्पल वॉटरचं दिलेलं होतं. आणि एन्थाल्पी ऑफ फ्युजनच्या अपोजिट असणार आहे ते एन्थाल्पी ऑफ फ्रीजिंग. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार बघितला एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन, द एन्थाल्पी चेंज when 1 mole of liquid undergoes vaporization without change in temperature and at constant pressure, that is enthalpy of vaporization. मग त्याची जी अपोजिट प्रोसेस असणार आहे ती एन्थाल्पी ऑफ कंडेन्सेशन. याचे एक्झाम्पल आपण वॉटरच्या बाबतीमध्ये व्हेपरायझेशन एन्थाल्पी किती आहे ती बघितलेली आहे. त्याच्यानंतर एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, द एन्थाल्पी चेंज when 1 mole of the solid undergoes sublimation without change in temperature and pressure is called as enthalpy of sublimation. याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन, काही पदार्थांसाठी एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन डायरेक्टली काढता येऊ शकते. उदाहरणार्थ कॅम्फर असेल, नॅफ्थॅलिन असेल, त्यानंतर अमोनियम क्लोराईड असेल, या पदार्थांचं सब्लिमेशन होत आहे, यांची तुम्ही डायरेक्ट व्हॅल्यू काढू शकता. पण मेजॉरिटी पदार्थ असे आहेत की ज्यांचं सब्लिमेशन होत नाही. मग अशा पदार्थांसाठी आपण ह्या इक्वेशनचा वापर करायचा आहे. एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन इज द सम ऑफ एन्थाल्पी ऑफ फ्युजन अँड एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन. जर एखाद्या पदार्थाचं सब्लिमेशन होत नसेल आणि आपल्याला जर सब्लिमेशन एन्थाल्पी काढायची असेल तर त्याच्यासाठी फॉर्म्युला आपण वापरणार आहे एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन इक्वल टू एन्थाल्पी ऑफ फ्युजन प्लस एन्थाल्पी ऑफ वेपरायझेशन. मग त्याच्यामध्ये आपण पुढे बघितलं एन्थाल्पी ऑफ ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर चेंजेस. मग ॲटॉमिक चेंजेस मध्ये येणार आहे एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन अँड इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. तर मॉलिक्युलर चेंजेस मध्ये येणार आहे एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. आयोनायझेशन एन्थाल्पी किंवा एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन आपण बघितली, दॅट इज एन्थाल्पी चेंज accompanies the removal of an electron from each atom or ion in 1 mole of gaseous atom or ion is called an enthalpy of ionization. मग त्याच्यामध्ये आपण सोडियमचं एक्झाम्पल घेतलंय, कॅल्शियमचं एक्झाम्पल घेतलं होतं. कॅल्शियमच्या बाबतीमध्ये 2 इलेक्ट्रॉन असणार आहेत. मग पहिला इलेक्ट्रॉन काढण्यासाठी जी लागणारी एनर्जी आहे त्याला आपण फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणलं आणि दुसरा इलेक्ट्रॉन काढण्यासाठी लागणारी जी एनर्जी आहे त्याला आपण सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी म्हटलंय. मग ऑब्झर्वेशन असं येत आहे सेकंड आयोनायझेशन एन्थाल्पी इज ऑलवेज ग्रेटर टू दॅट ऑफ फर्स्ट आयोनायझेशन एन्थाल्पी. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रकार बघितला होता इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. सो व्हॉट अबाउट दिस इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी, दॅट इज एन्थाल्पी चेंज दॅट अकम्पेनिंग. मग याच्यामध्ये आपण इलेक्ट्रॉन काय करतोय ऍड करतोय. इलेक्ट्रॉन ऍड केला जाणार आहे कुठं इन आयसोलेटेड गॅसियस ॲटम. मग त्याला आपण इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी असं म्हटलं जातं. द एन्थाल्पी चेंज when 1 mole of gaseous atom gains electron to form gaseous ion, that is referred as electron gain enthalpy. मग याच्यामध्ये आपण क्लोरीनचं एक्झाम्पल बघितलेलं आहे. एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन, दॅट इज दुसरा प्रकार या ठिकाणी येणार आहे मॉलिक्युलर चेंजेसच्या बाबतीमधला. द एन्थाल्पी चेंज when all the molecules in 1 mole of gaseous substance undergo the dissociation into its constituent gaseous atom is called as enthalpy of atomization. मग त्याच्यामध्ये आपण क्लोरीनची ॲटोमायझेशन एन्थाल्पी बघितली आहे, मिथेनची ॲटोमायझेशन एन्थाल्पी आपण बघितली. त्याच्यानंतर एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. व्हॉट अबाउट द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन, द एन्थाल्पी चेंज when 1 mole of the substance is dissolved in specified amount of the solvent to form solution of particular concentration is known as द एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. मग त्याच्यामध्ये आपण सोडियम क्लोराईडच्या बाबतीमध्ये एन्थाल्पी ऑफ सोल्युशनचा स्टडी केला. सोडियम क्लोराईडच्या बाबतीमध्ये आपण 3 इंटरॅक्शनचा स्टडी केला. सोल्यूट सोल्यूट इंटरॅक्शन, सॉल्व्हंट सॉल्व्हंट इंटरॅक्शन आणि सोल्यूट सॉल्व्हंट इंटरॅक्शन. पैकी सोल्यूट सोल्यूट इंटरॅक्शनला आपण क्रिस्टल लॅटाइज एन्थाल्पी असं म्हटलंय. दॅट कॅनॉट बी डायरेक्टली डिटरमाइन्ड, इट कॅन बी डिटरमाइन्ड बाय द यूज ऑफ हेज लॉ अँड द बॉर्न हेबर सायकल. हेज लॉ आणि बॉर्न हेबर सायकलचा वापर करून आपण ती व्हॅल्यू डिटरमाइन केलेली आहे.
त्याच्यानंतर इन दॅट इज सॉल्व्हंट सॉल्व्हंट इंटरॅक्शन आणि सोल्यूट सॉल्व्हंट इंटरॅक्शन या दोन्हीला मिळून आपण त्या ठिकाणी नाव दिले सॉल्व्हेशन एन्थाल्पी, किंवा त्याला जर वॉटर सॉल्व्हंट वापरला असेल तर त्याला आपण हायड्रेशन एन्थाल्पी असं म्हणू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं फायनलचं एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द सम ऑफ क्रिस्टल लॅटाइस एन्थाल्पी अँड हायड्रेशन एन्थाल्पी. हायड्रेशन म्हणा किंवा सॉल्व्हेशन म्हणा. सो एन्थाल्पी ऑफ सोल्युशन इज द सम ऑफ क्रिस्टल लॅटाइस एन्थाल्पी अँड द सॉल्व्हेशन एन्थाल्पी. तर या पद्धतीने आपण एन्थाल्पी ऑफ सोल्युशन बघितलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रकार आहे एन्थाल्पी ऑफ डायल्युशन. व्हॉट अबाउट द एन्थाल्पी ऑफ डायल्युशन? द एन्थाल्पी चेंज when a solution of one concentration is diluted to form solution of another concentration. मग याच्यामध्ये आपण बघितलं की ही एन्थाल्पी ऑफ डायल्युशन आपल्याला डायरेक्टली काढता येत नाही, ती इनडायरेक्टली आपण हेज लॉचा वापर करून आपण त्या ठिकाणी काढू शकतो. एक एक्झाम्पल तुम्हाला HCl चं दिलेलं होतं की ज्या सहाय्याने आपण एन्थाल्पी ऑफ डायल्युशन जे आहे ते आपण फाइंड आउट करू शकतो. त्याच्यानंतर आपण पुढचा भाग बघितला थर्मोकेमिस्ट्री, दॅट इज ब्रँच ऑफ फिजिकल केमिस्ट्री which deals with the study of energy or heat changes accompanying the chemical transformation is known as thermochemistry or chemical energetics. पण त्याच्यामध्ये एन्थाल्पी ऑफ द रिएक्शन, केमिकल रिएक्शन, त्याला हीट ऑफ रिएक्शन असं म्हटलंय, त्याची व्याख्या आपण बघितली. द डिफरन्स बिटवीन सम ऑफ एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट अँड दॅट ऑफ रिएक्टंट with every substance is in definite physical change and amount in moles represented by coefficient in the balanced equation is called as heat of reaction or enthalpy of reaction. but त्याचे कॅल्क्युलेशन आपण बघितलं. डेल्टा H is equal to sum of enthalpies of product minus sum of enthalpies of reactant. पण त्याच्यामध्ये जो काही रिएक्शन आहे त्या दोन प्रकारचे आहेत. एक प्रकार आहे तो एक्झोथर्मिक आहे आणि दुसरा प्रकार आहे तो एंडोथर्मिक आहे. मग जे एक्झोथर्मिक रिएक्शन आहे त्याचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आणि त्याच्या बाबतीमध्ये काही ऑब्झर्वेशन आपण घेतलेले आहेत. एक्झोथर्मिक रिएक्शन अँड एंडोथर्मिक रिएक्शन. पहिला प्रकार आपण बघितला एक्झोथर्मिक रिएक्शन इन विच हीट एनर्जी गेट इव्हॉल्व्ड आउट. सो फॉर दिस रिएक्शन दॅट इज H1 इज लेस दॅन एक्झोथर्मिक रिएक्शन साठी रिएक्टंटचा एन्थाल्पी कंटेंट हा जास्त असणार आहे. enthalpy of the reactant is greater than enthalpy of the product. रिएक्टंटची एन्थाल्पी ही प्रॉडक्टच्या एन्थाल्पी पेक्षा जास्त असेल, त्यामुळे डेल्टा H या ठिकाणी निगेटिव्ह येणार आहे and delta H is negative for this process. Then enthalpy of reactant is greater than enthalpy of product and therefore reactant are more unstable to that of product or product are more stable to that of reactant. त्याच्यानंतर आपण बघितलं एंडोथर्मिक रिएक्शन. एंडोथर्मिक रिएक्शनच्या बाबतीमध्ये हीट एनर्जी इज ऍब्सॉर्ब ड्युरिंग द कोर्स ऑफ रिएक्शन. डेल्टा H is positive. This process is non-spontaneous one. Then in this reaction that enthalpy of reactant is less than that of the product and therefore reactant are more stable to that of product. डिफरन्सिएशन आपण बघितलेलं आहे दोन्हीच्या बाबतीमध्ये. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ द केमिकल रिएक्शन आपण बघितलाय. द चेंज इन एन्थाल्पी बिटवीन प्रोडक्ट अँड रिएक्टंट ऑफ केमिकल रिएक्शन व्हेन ऑल सबस्टन्सेस इन्व्हॉल्व्ड इन द स्टँडर्ड फिजिकल स्टेट. जर सगळे पदार्थ स्टँडर्ड फिजिकल स्टेट मध्ये असतील तर त्या रिएक्शनचा जो एन्थाल्पी चेंज आहे त्यालाच आपण स्टँडर्ड एन्थाल्पी चेंज म्हणतोय, डिनोटेड बाय डेल्टा H0. त्याच्यानंतर काही आपण कन्व्हेन्शन्स बघितलेले आहेत फॉर रायटिंग थर्मोकेमिकल इक्वेशन. ते काही या ठिकाणी गरजेचं नाही आता सध्या. आपण त्याच्यानंतर अभ्यासलेलं आहे स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन त्याच्या बाबतीमध्ये आपण काही प्रकार अभ्यासलेले आहेत. स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ कंबशन आणि बॉन्ड एन्थाल्पी. मग त्याच्यामध्ये पहिला प्रकार द चेंज इन स्टँडर्ड एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन, the change in enthalpy when one mole of pure compound in their standard state formed from its constituent element also in their standard state is called as standard enthalpy of formation. Likewise, standard enthalpy of combustion, the change in enthalpy when one mole of substance in standard state burnt in excess of oxygen is called as standard enthalpy of combustion. Bond enthalpy बद्दल आपण माहिती घेतली. The enthalpy change or energy required
to break a particular bond in 1 mole of gaseous molecule to produce gaseous atoms or radicals is called an bond enthalpy or bond energy. मग त्याच्यामध्ये आपण काही एक्झाम्पल बघितले आहेत, काही डायटॉमिक मॉलिक्यूल घेतले, काही पॉलिएटॉमिक मॉलिक्यूल घेतले. ऑब्झर्वेशन महत्वाचं असं आहे, डायटॉमिक मॉलिक्यूलच्या बाबतीमध्ये व्हॉट एव्हर बॉन्ड एन्थाल्पी इज नथिंग बट दॅट इज ऍटोमायझेशन एन्थाल्पी. डायटॉमिक मॉलिक्यूल मध्ये जे ऍटोमायझेशन एन्थाल्पी आहे त्यालाच आपण बॉन्ड एन्थाल्पी म्हणतोय, किंवा जी बॉन्ड एन्थाल्पी आहे तीच ऍटोमायझेशन एन्थाल्पी. मात्र पॉलिएटॉमिक मॉलिक्यूल मध्ये हे मात्र थोडंसं वेगळं असणार आहे. पॉलिएटॉमिक मॉलिक्यूलच्या बाबतीमध्ये ऍव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. म्हणजेच ऍटोमायझेशन एन्थाल्पी डिवाइडेड बाय नंबर ऑफ बॉन्ड्स जर तुम्ही केले तर तुम्हाला मिळेल दॅट इज ऍव्हरेज बॉन्ड एन्थाल्पी. मग त्याच्यानंतर आपण बघितलं रिलेशन बिटवीन एन्थाल्पी अँड बॉन्ड एन्थाल्पी ऑफ रिएक्शन अँड बॉन्ड एन्थाल्पी. मग रिलेशन काय आहे तर फायनली आपण रिलेशन बघितलं, हीट ऑफ रिएक्शन इज द डिफरन्स बिटवीन सम ऑफ बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ रिएक्टंट बॉन्ड अँड सम ऑफ बॉन्ड एन्थाल्पीज ऑफ प्रोडक्ट बॉन्ड. रिएक्टंटच्या एकूण बॉन्ड एन्थाल्पी मधून प्रोडक्टची एकूण बॉन्ड एन्थाल्पी सबट्रॅक्ट करा, तुम्हाला जी काय मिळेल ती एन्थाल्पी ऑफ रिएक्शन. सो दिस इज अनदर वे टू फाइंड आउट हीट ऑफ रिएक्शन. याच्यावरती तुम्हाला प्रॉब्लेम असणार आहेत. तुम्हाला काही बॉन्ड एन्थाल्पीचे, काही बॉन्डच्या एन्थाल्पी त्या ठिकाणी दिल्या जातील. मग त्या बॉन्ड एन्थाल्पीचा वापर करून एकतर तुम्हाला हीट ऑफ रिएक्शन दिली जाईल, किंवा हीट ऑफ रिएक्शन जर दिली असेल आणि एका विशिष्ट बॉन्डची एन्थाल्पी तुम्हाला त्या ठिकाणी विचारली जाईल, तर याच्यावरती तुम्हाला प्रॉब्लेम विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे अभ्यास केलाय हेज लॉ ऑफ कॉन्स्टंट हीट समेशन, दॅट इज द चेंज इन एन्थाल्पी टेकिंग प्लेस ड्युरिंग केमिकल रिएक्शन इज independent on path between initial state and final state of the reacting system. किंवा हे स्टेटमेंट आपण असं दिलंय, द चेंज इन एन्थाल्पी फॉर केमिकल रिएक्शन इज ऑलवेज कॉन्स्टंट at constant temperature and pressure whether this reaction carried out in one step or in several steps. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक जनरल एक्झाम्पल घेऊन आपण एक्सप्लेनेशन दिलं आणि पर्टिक्युलर एक्झाम्पल सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघितलंय, ऍप्लिकेशन्स आपण त्या लॉचे स्टडी केलेले आहेत. हेज लॉचे जे काही ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये पहिलं ऍप्लिकेशन आहे, हेज लॉ कॅन बी ऍप्लिकेबल फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ एन्थाल्पी ऑफ दोज केमिकल रिएक्शन whose enthalpy change cannot be possible to determine experimentally. It is applicable for the calculation of enthalpy of chemical reaction which do not take place directly. It is used for the calculation of enthalpy of formation of any compound from its element. It is used for the calculation of enthalpy of combustion. And last is that according to Hage law, thermochemical equation can be added, subtracted, multiplied by numerical factor like algebraic equation. त्याच्यानंतर आपण पुढचा टप्पा अभ्यासला, स्पॉन्टेनियस प्रोसेस किंवा इरिव्हर्सिबल प्रोसेस. द रिएक्शन और द प्रोसेस that occur under specified set of condition and takes place on its own without external influence is called as spontaneous process. मग त्याची काही एक्झाम्पल आपण त्या ठिकाणी बघितलेले आहेत. दॅट इज ऑल नॅचरल प्रोसेसेस. जेवढे काही नॅचरल प्रोसेसेस आहेत त्या सगळ्या नॅचरल प्रोसेसेस काय असणार आहेत तर स्पॉन्टेनियस प्रोसेस असणार आहे. Then examples of these spontaneous processes are flow of water from higher level to lower level, flow of heat from hot body to cold body, flow of electricity from higher electrical potential to lower electrical potential, dissolution of the KCl, acid base neutralization, diffusion of gas from higher concentration to lower concentration. If the bulb filled with gas connect to an evacuated bulb by tube with a stopcock, then stopcock, when stopcock is opened, then gas expands spontaneously and occupies entire volume as shown below. या पद्धतीनं हे दोन एक एक्सपेरिमेंट त्या ठिकाणी केलाय. एक गॅस बल्ब फिल्ड विथ गॅस and another is that evacuated bulb. They are two connected by a tube and stopcock. मग हा स्टॉपकॉक जर आपण ओपन केला तर इथला गॅस जो काय असेल तो स्पॉन्टेनियसली एक्सपांड होईल आणि इव्हॅक्युएटेड बल्ब मध्ये तो अक्वायर करेल. तर काही स्पॉन्टेनियस प्रोसेस, इरिव्हर्सिबल प्रोसेसचे आपण वैशिष्ट्य बघितलेले आहेत, काही कॅरेक्टरिस्टिक आहेत. स्पॉन्टेनियस प्रोसेस
occur spontaneously in one direction cannot occur spontaneously in opposite direction. It is very fast one. It is not concerned with the rate at which this process takes place, and all spontaneous processes occur in one direction that will leads to equilibrium. That end of all processes is equilibrium. त्याच्यानंतर आपण बघितलं पहिलं एनर्जी अँड स्पॉन्टॅनिटी. एखादी रिएक्शन स्पॉन्टेनियस असेल तर त्याच्या पाठीमाग आपण रिझन सांगितलं. त्या रिएक्शनचा डेल्टा एच हा निगेटिव्ह असला पाहिजे. ज्या प्रोसेस एक्झोथर्मिक आहेत त्या स्पॉन्टेनियस आहेत. मग त्या काही रिएक्शनचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात आलं मेल्टिंग ऑफ आईस इज बर्फाचं वितळणं ही स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे, बट इट इज एंडोथर्मिक वन विथ ऍब्सॉर्प्शन ऑफ हीट एनर्जी फ्रॉम द सराउंडिंग. मग त्याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं आईस गेट कन्व्हर्टेड इनटू H2O लिक्विड बाय ऍब्सॉर्बिंग हीट ऑफ अबाउट 6.01 किलोजूल. सो दिस इज स्पॉन्टेनियस बट एंडोथर्मिक प्रोसेस. मग याच्या बाबतीमध्ये आपल्याला एनर्जीचा क्रायटेरिया एक्सप्लेन करता येत नाही. आपण पुढे म्हणलं एनर्जी इज नॉट सफिशियंट क्रायटेरिया टू एक्सप्लेन द स्पॉन्टेनिटी. आपण दुसरा क्रायटेरिया त्या ठिकाणी दिला, दॅट इज एंट्रोपी, द थर्मोडायनेमिकल प्रॉपर्टी विच इज द मेजर ऑफ मॉलिक्युलर डिसऑर्डर ऑर द रँडमनेस. मग त्या ठिकाणी आपण सांगितलं इफ द substance changes from solid to liquid to gas, then randomness or disorder get increases and entropy also get increases. Or if the substance changes from gas to liquid to solid, that the system tends toward the ordered system. Disorder get decreases, randomness get decreases, and therefore entropy of the system is also get decreases. त्याच्यानंतर आपण बघितले quantitative definition of the entropy. So quantitative definition of the entropy, that is delta S is equal to Q reversible upon T. Delta S जर काढायचं असेल तर amount of heat absorbed or amount of heat transferred in reversible manner to the temperature at which transfer takes place हे या ठिकाणी घेणार आहे आपण. आणि या पद्धतीने डेल्टा S is proportional to Q reversible upon T किंवा डेल्टा S is equal to Q reversible upon T या फॉर्म्युलाचा वापर करून आपण एंट्रॉपी चेंज कॅल्क्युलेट केलेला आहे. एंट्रॉपी अँड द स्पॉन्टेनिटी. मग तिथं आपण सांगितलं जर एखाद्या प्रोसेसची एंट्रॉपी वाढली जात असेल, डेल्टा एस पॉझिटिव्ह असेल तर ती प्रोसेस स्पॉन्टेनियस असणार आहे. डेल्टा एस निगेटिव्ह असेल तर ती प्रोसेस नॉन स्पॉन्टेनियस असणार आहे. पण एक एक्झाम्पल आपल्या समोर आलं, वॉटरचं फॉर्मेशन, दॅट इज ट्वाइस H2 प्लस O2 गिव्स ट्वाइस H2O. याचा एंट्रॉपी चेंज निगेटिव्ह आहे. एंट्रॉपी चेंज निगेटिव्ह असताना सुद्धा ही प्रोसेस स्पॉन्टेनियस आहे. मग त्या ठिकाणी आपण रिझनिंग दिलं, दॅट इज टोटल एंट्रॉपी जी काय असेल डेल्टा एस टोटल एंट्रॉपी चेंज असेल, डेल्टा एस टोटल आहे तो जर पॉझिटिव्ह आला तर ती प्रोसेस स्पॉन्टेनियस असणार आहे. मग त्याच्यासाठी आपण सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्सचं एक स्टेटमेंट त्या ठिकाणी वापरलं, दॅट इज टोटल एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम अँड इट्स सराउंडिंग इन्क्रीजेस इन स्पॉन्टेनियस प्रोसेस. देअरफॉर डेल्टा एस युनिवर्स that is equal to delta S total and that is equal to delta S of the system plus delta S of the surrounding is greater than 0, that is it is positive and then process will be spontaneous. मग एक एक्झाम्पल आपण त्या ठिकाणी वॉटरच्या बाबतीमध्ये घेतलं होतं आणि फायनली प्रेडिक्शन दिलं डेल्टा एस टोटल इज ग्रेटर दॅन 0, प्रोसेस इज स्पॉन्टेनियस. डेल्टा एस इज लेस दॅन 0, प्रोसेस इज नॉन स्पॉन्टेनियस. and if delta S total is equal to 0, then process is in equilibrium. आता हा जो डेल्टा एस टोटल आहे तो काढायचा झाला तर डेल्टा एस ऑफ द सिस्टीम प्लस डेल्टा एस ऑफ द सराउंडिंग त्या ठिकाणी घ्यावं लागतंय. पण डेल्टा एस ऑफ द सराउंडिंग दॅट इज नॉट अ पार्ट ऑफ स्टडी ऑफ थर्मोडायनेमिक. मग त्याच्यासाठी सायंटिस्ट गिव्हनी एक नवीन टर्म दिली की ज्याला गिव्ह द फ्री एनर्जी असं म्हटलं जात आहे. मग त्याची जी काही डेफिनेशन आहे ते आपण अभ्यास केली आहे. द रिझल्टंट एनर्जी मेजर्ड बाय एन्थाल्पी एच अँड एंट्रॉपी एस ऑफ द सिस्टीम at constant temperature is called as give the free energy. त्याला give the free energy असं म्हणलं. G equal to H minus TS, that is the give the free energy. आणि याचा जर चेंज काढायचा झाला तर डेल्टा G equal to डेल्टा H minus T डेल्टा S. जर तुम्हाला डेल्टा H दिला असेल, डेल्टा S दिला असेल तर त्याच्यावरून तुम्ही डेल्टा G ची किंमत काढू शकता. आणि हा जो काही डेल्टा G आहे तो जर निगेटिव्ह आला तर प्रोसेस स्पॉन्टेनियस असणार आहे. डेल्टा G पॉझिटिव्ह आला तर प्रोसेस नॉन स्पॉन्टेनियस असणार आहे. त्याच्यानंतर आपण पुढे बघितलंय
की हा जो काही डेल्टा जी आहे तो लेस दॅन 0 म्हणजे निगेटिव्ह असेल तर प्रोसेस स्पॉन्टेनियस, ग्रेटर दॅन 0 असेल म्हणजे पॉझिटिव्ह असेल तर प्रोसेस नॉन स्पॉन्टेनियस असणार आहे या पद्धतीनं. तर 3 क्रायटेरिया आपण अभ्यासलेले आहेत. आता इथं जो डेल्टा एच आणि डेल्टा एस यांच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्याच्यानुसार आपण 4 मुद्दे महत्वाचे बघितलेले आहेत. दॅट इज इफ डेल्टा एच अँड डेल्टा एस both are negative, then delta G will be negative, then the reaction will be spontaneous when the delta H, when the term delta H having higher magnitude than T delta S. This is possible at low temperature. म्हणजे डेल्टा एस आणि डेल्टा एस दोन्ही पण जर निगेटिव्ह असेल तर डेल्टा जी निगेटिव्ह येणार आहे ऍट लो टेम्परेचर. इफ डेल्टा एच and delta S both are positive, then delta G will be negative when the reaction will be carried out at high temperature. If delta H is negative and delta S is positive, then delta G is always negative. The reaction will be spontaneous at all temperature. If delta H is positive, G is always positive and the reaction is non-spontaneous at all temperature. या 4 कंडिशन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. याच्यावरती प्रश्न विचारला जातोय. देन टेम्परेचर ऍट इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम स्टेटचं जे टेम्परेचर आहे ते काढण्यासाठी आपण फॉर्म्युला वापरणार आहे टी इक्वल टू डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. लक्षात घ्या, डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. याच्या वरच्या मुद्दे आपण म्हणलं होतं की डेल्टा एच आणि डेल्टा एस दोन्ही पण निगेटिव्ह असेल तर प्रोसेस स्पॉन्टेनियस असणार आहे लो टेम्परेचरला. पण लो टेम्परेचर म्हणजे किती, तर बिलो दिस इक्विलिब्रियम टेम्परेचर. मग ते इक्विलिब्रियम टेम्परेचर काढायचं झालं तर डेल्टा एच अपॉन डेल्टा एस करा, तुम्हाला इक्विलिब्रियम टेम्परेचर मिळून जाईल. त्याच्यानंतर आपण पुढे बघितलं रिलेशन बिटवीन डेल्टा जी अँड इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. फायनलचं जे रिलेशन आहे दॅट इज डेल्टा जी झिरो इक्वल टू -2.303 RT log to the base 10 of K. तुम्हाला या रिलेशन वरती प्रश्न विचारले जाणार आहेत. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के ची व्हॅल्यू दिली असेल तर डेल्टा जी झिरो काढता येईल किंवा डेल्टा जी झिरो दिला असेल तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट के ची किंमत तुम्हाला फाइंड आउट करता येईल. या पद्धतीचे आपण प्रॉब्लेम रेग्युलरला बघितलेले आहेत. नाउ लास्ट पॉइंट ऑफ दिस चॅप्टर इज दॅट थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स, दॅट इज एंट्रोपी ऑफ परफेक्टली ऑर्डर्ड क्रिस्टलाइन सॉलिड is 0 at absolute zero temperature. Thus at T equal to 0 entropy S is also equal to 0. मग त्याच्यामध्ये आपण एक टर्म बघितली रेसिड्युअल एंट्रोपी. द एंट्रोपी ऑफ क्रिस्टलाइन सबस्टन्स is greater than 0 at absolute 0. The temperature due to the disorder associated with the substance is called as residual entropy. तर त्याला आपण रेसिड्युअल एंट्रोपी असं म्हटलेलं आहे. इम्पॉर्टंट ऑफ द थर्ड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स. मग त्याच्यामध्ये आपण काही इम्पॉर्टन्स बघितले. पहिला, इट अलाउज टू डिटरमाइन द एंट्रोपी ऑफ एनी सबस्टन्स इन सॉलिड, लिक्विड और गॅसियस स्टेट ऍट एनी डिझायर्ड टेम्परेचर. आणि जे काही सेकंड त्या ठिकाणी आपण बघितलं त्याचं ऍप्लिकेशन, दॅट इज आपण जे काही एंट्रोपी स्टँडर्ड मोलर एंट्रोपी आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतोय. स्टँडर्ड मोलर एंट्रोपी जर कॅल्क्युलेट करायची असेल दॅट इज ऍब्सोल्यूट एंट्रोपी of 1 mole of the pure substance at 1 atmospheric pressure and 25 degrees centigrade is known as standard molar entropy denoted by H0. आता याचे ऍप्लिकेशन कोणते आहेत तर ऍप्लिकेशन्स ऑफ द स्टँडर्ड मोलर एंट्रोपी इज यूज्ड टू कॅल्क्युलेट द स्टँडर्ड मोलर एंट्रोपी चेंज. स्टँडर्ड मोलर एंट्रोपी चेंज जर काढायचं झाला तर तिथं आपण याचा वापर करू शकतोय. सो डेल्टा H0 इज इक्वल टू सम ऑफ standard molar entropies of the product minus sum of standard molar entropies of the reactant. आणि दुसरा, it is useful to compare entropies of different substances under the same condition of temperature and pressure. It has been found that entropy of the substance increases from solid to gas state. Entropy of the substance increases with increasing complexity of the molecule. So it is found that heavier substances have larger S value than lighter value. थोडक्यात it is used to compare complexity of the molecule. मॉलिक्यूलची कॉम्प्लेक्सिटी कंपेअर करण्यासाठी या स्टँडर्ड मोलर एंट्रोपीचा आपण वापर करू शकतो. अँड दॅट्स ऑल अबाउट केमिकल थर्मोडायनेमिक. इथे केमिकल थर्मोडायनेमिकचं जे काही डिस्कशन आहे ते इथं संपलंय. थँक्यू व्हेरी मच. हॅव अ नाईस डे. गुड डे.